नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत बेसन पुरीचे किंवा दामट्याचे टेस्टी लाडू। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। बेसन पुरीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे। यामध्ये आपण 2 वाट्या बेसन पीठ घेऊया। बेसन पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचे। चवीपुरतं मीठ घालून घेऊया त्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आता थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्टसर मळून घ्यायचे। पीठ आपलं घट्टसर मळून झालंय। यामध्ये आपण 1 चमचा तेल घालूया आणि मिक्स करून घेऊया। आता आपण या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया। आता आपले गोळे बनवून झालेले आहेत। आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊया। पुऱ्या लाटताना पीठ लावलं तरी चालेल। अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया। आता आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत। कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप गरम करण्यासाठी ठेवूया। तूप आपलं गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण लालसर रंगावरती पुऱ्या तळून घेऊया। त्यामुळे त्या आतल्या साईडने कच्च्या राहत नाहीत। मीडियम ते बारीक गॅसवरतीच पुऱ्या तळून घ्यायच्या। आता आपली पुरी तळून झालेली आहे। अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया। पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत। आता या पुऱ्यांचे आपण तुकडे करून घेऊया। आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। यामध्ये आपण पुरीचे बारीक केलेले तुकडे घालून घेऊया आणि रव्यासारखे बारीक करून घेऊया। आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे। आता आपण एका ताटामध्ये एक चाळणी ठेवूया। व्यवस्थित चाळून घेऊया। चाळून उरलेला चुरा आपण पुन्हा मिक्सरमधून काढून घ्यायचा। त्यामुळे आपले लाडू मस्तपैकी दाणेदार होतात। आता हे व्यवस्थित चाळून झालेलं आहे। इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे। यामध्ये आपण 1 बाउल साखर घालून घेऊया। अर्धा बाउल पाणी घालायचे। ही वाटी तीच आहे ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजलेलं आहे। याचा आपल्याला एकतारी पाक बनवायचा आहे। बारीक ते मध्यम गॅसवरती आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे आणि अधूनमधून चमच्याने हलवत राहायचे। 7 ते 8 मिनिट झालेत आणि आपला एकतारी पाक तयार झालेला आहे मैत्रिणींनो। गॅस आता मी बंद केलाय। आता यामध्ये आपण 1 चमचा विलायची पावडर घालूया। 2 चिमूट जायफळ पावडर घालूया। तसंच यामध्ये आपण 2 चिमूट येलो फूड कलर घालून घ्यायचा आहे। तुम्हाला लागलं तुम्ही यामध्ये ड्राय फ्रूट सुद्धा घालू शकता। आता या मिश्रणामध्ये आपण पाक घालून घेऊया। गरम गरमच पाक ओतून घ्यायचा आहे। तर मी यामध्ये सगळा पाक ओतून घेतलाय आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आता आपला पाक व्यवस्थित मिक्स झालाय। त्यामध्ये आपण 4 चमचे गरम केलेलं तूप घालून घ्यायचे। 30 ते 40 मिनिटे आपण हे मिश्रण झाकून ठेवूया। आता तुम्ही पाहू शकता मिश्रण आपलं थंड झालेलं आहे आणि पाक आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे मिश्रणामध्ये। आता आपण याचे लाडू बनवायला घेऊया। या प्रकारे आपण याचे लाडू बनवून घेऊया। आता आपला लाडू तयार झालेला आहे। मस्त झालाय आपला लाडू। अशा प्रकारे आपण बाकीचे लाडू बनवून घेऊया। अशा प्रकारे आपले बेसन पुरीचे किंवा दामटेचे लाडू तयार झालेले आहेत। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह। थँक यू।